हाय, स्नेहल्स रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजची आपली नवीन रेसिपी आहे मेथीचे थालीपीठ म्हणजेच मेथीचे धपाटे. आणि चला तर आपण आता त्याचं साहित्य बघूयात. 1 वाटी आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी. आणि अर्धी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि अर्धी वाटीच्या निम्मं आपण पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि तांदळाच्या पिठा एवढंच आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे मीठ घालून. आणि कोथिंबीर आणि बारीक चिरलेली मेथी, असं हे आपलं साहित्य आहे सगळं. आणि चला आपण कसं मळायचं बघूयात. आणि ओवा घ्यायचा आहे 1 ते 1.5 चमचा. आणि हळद घेतलेली आहे छोटा 1 ते 1.5 चमचा. आणि मीठ तुम्ही चवीनुसार ठेचा आणि मीठ चवीनुसार वापरा. आणि आपण कसं मळायचं बघूयात. ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आपण 1 बाऊल. त्याच्या निम्मा आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा बाऊल. आणि पाव बाऊल आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि तेवढंच आपण डाळीचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. अशी ही सगळी पिठं आपण एकत्र मिक्स करून घ्यायची आहेत. आणि मध्यम आकाराचा एक कांदा जरी तुम्ही बारीक चिरून घातलात तर सुद्धा खूप टेस्टी लागते थालीपीठ. आणि मेथीचं धपाटंसुद्धा म्हणू शकता. आणि आता आपण कोथिंबीर भरपूर वापरायची आहे. धपाट्याला जेवढी कोथिंबीर असेल तेवढी आपली टेस्ट येते. आणि आपण मेथीची भाजीसुद्धा चिरलेली घातलेली आहे. आणि पौष्टिक, हेल्दी आणि खूप टेस्टी असं मिक्सचर आहे हे. आणि चला एकसारखं मिक्स करून घेऊयात. बारीक चिरलेला कांदासुद्धा खूप टेस्टी लागतो आहे. तुम्ही प्लीज करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण बारीक वाटून घेतलेली मिरची 1 चमचा घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा. कारण तिखट कसं असेल त्याच्यावरती अवलंबून राहतं. आणि हळद आपण अर्धा चमचा घेतलेली आहे. मीठ घालतो आहे आपण चवीनुसार. ओवा घालायचा आहे 1 ते 1.5 चमचा. ओव्यानं खूप छान टेस्ट येते. चला आता आपण हे सगळं एकत्र व्यवस्थित आणि छान मिक्स करून घेऊयात. मुलांना टिफिनसाठी सुद्धा खूप छान आहे मेथीचे धपाटे. आता आपण थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स होऊन थोडं थोडं पाणी आपण घेत मळायचं आहे. कारण आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आहे. मध्यम असं आपल्याला हे धपाट्याचं पीठ मळायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. असं सॉफ्ट आणि तुम्ही बघून घ्या. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, व्यवस्थित आपल्याला थापता येईल असं. आणि व्यवस्थित मळा, म्हणजे जास्त वेळ मळा. कारण एकसारखं मळल्यामुळे आपली धपाटी चिरडणार नाहीत, व्यवस्थित येतील. आपण आता मध्यम आकाराचा गोळा छान करून घेऊयात. गोळासुद्धा तुम्ही एकसारखा प्लेन असा करायचा आहे. कारण व्यवस्थित धपाटी गोल येण्यासाठी आपल्याला गोळासुद्धा व्यवस्थित करणं महत्त्वाचं आहे. आणि आपण खाली पाणी लावलेलं आहे. एक कॉटनचा कपडा घेऊन त्याच्यावरती पाणी लावलेलं आहे. आणि आता आपण कागद घालायचं आहे त्याच्यावरती. कागदाला थोडंसं तेल लावून घेऊया वरतून. आणि आता ते पलटून टाकूयात, म्हणजे गोळ्याला पीठ चिकटणार नाही. आणि कागद घातल्यामुळे आपल्याला लाटता येतं आहे धपाटं. आणि छान पातळ होतं आहे, जाडसर अजिबात नाही राहत. आपल्याला पाहिजे तसं आपण लाटू शकतो. शिस्तीत कागद काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण तव्यावरती तेल सोडूयात. छान आपला तवा तापलेला आहे. आणि तव्यावरती तेल सोडूयात. आणि आता आपण धपाटं पालतं घालायचं आहे. आणि पाणी लावा.
पाणी लावल्यामुळे आपलं फडकं पटकन बाजूला होईल धपाट्यापासून आणि चिकटणार नाही, मोडणार नाही. थोडंसं पाणी सोडून आता आपण कडेनं झाकून ठेवूयात. अशी ही मस्त पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी मुलांसाठी सुद्धा खूप छान आहे. आणि जर तुम्हाला आवडली तुम्ही करून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता 5 मिनिटांना आपण झाकण काढायचं आहे. 5 मिनटं छान वाफ आलेली आहे आणि आपलं धपाटं खूप छान भाजलेलं आहे. आपण दुसऱ्या बाजूनी भाजायचं नाही आहे, एकच बाजू भाजायची आहे आणि छान तेल लावून आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊयात. मस्त खमंग आणि टेस्टी अशी खूप अमेझिंग लागत आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात मेथीचे धपाटे. थँक्यू.